Shikha. Shubham, why did you cheat me? Stop it, Shikha. मी तुला आधी पण सांगितलंय की तू माझी फक्त बेस्ट फ्रेंड आहेस आणि माझं प्रेम नाही आहे तुझ्यावर, त्यामुळे मला वाटत नाही की आपल्यात असं काय होऊ शकतं म्हणून. राईट, बरोबर बोललास तू. आता हात झटकून मोकळा होणारच ना तू. तुला का काही आठवेल आता, कारण तुला आता मी नाय पावणी आवडायला लागली आहे. म्हणूनच वागतोयस ना तू असं सगळं. शुभम, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला असंच नाही सोडणार आहे. मी सगळ्यांना ओरडून ओरडून सांगेन, पूर्ण जगाला सांगेन की तू माझ्यासोबत काय केलंय. गंधर्व दादाला, विभा बहिणीला, अंकलला सगळ्यांना सांगेन मी. तुला नाही सोडणार मी असंच. आणि जाता जाता सगळ्यांना सांगेन की माझ्या आत्महत्येला शुभमच कारणीभूत आहे. शिखा, तुला मी त्याची काही गरज नाहीये. शिखा, त्याची खरंच काही गरज नाही आहे, कारण आता मी कायमचे निघून जाणार आहे इकडनं. खरंच सांगते, मी फक्त विश्वजीत काका यायची वाट पाहते. एकदा ते आले की त्यांच्या समोर सगळं खरं खरं सांगून टाकणारे आणि तुम्हा दोघांच्या या आयुष्यातून कायमचे निघून जाईल. खोटं, हे सगळं खोटं बोलतेस तू. मला समजवण्यासाठी हे सगळं म्हणतेस ना तू. आज पूजेच्या वेळेस एवढी चांगली संधी असताना, एवढी मोठी संधी असताना का नाही मान्य केलं सगळ्यांसमोर? का नाही खरं बोललीस? विश्वास ठेव माझ्यावर. मला पण नाही माहित मी असं का बोलले, पण आता जे बोलते ते विचार करून बोलते. माझा निर्णय पक्का आहे शिखा, आणि तो आता बदलणार नाही. अवनी, आणि हो, आता जीव देण्याचा वेडेपणा करायचा नाही, कारण मी गेल्यानंतर शुभमला आणि घरच्यांना तुलाच सांभाळावं लागणार आहे. इथली सगळी नाती आणि जोडलेले सगळे संबंध तोडून चालले. मी 2 दिवस, फक्त 2 दिवस देते मी तुला पाहुणे, आणि तू शुभमला कायमचं सोडून जायचंस, कायमचं जायचं त्याच्या आयुष्यातून. प्रॉमिस. मंदिरातला प्रसाद आहे का? मी अर्धा अर्धा करून खायला का? लहान मुलाच्या हातातलं खेळ नाही. आधी तू खेळ, मग मी खेळते. हा, बघू नको, बघू नको. आणि होय, हॅलो, तुला काय बोलत नाही ना मी, याचा अर्थ असा होत नाही की तू काही बोलशील, काही करशील. आणि हे तू नको सांगूस मला मी कुणाबरोबर राहायचं, कुणाबरोबर राहायचं नाही ते मी ठरवेल. हा, आता बोल. तुला शिखा आवडते ना? तो काय प्रश्न आहे का आता इथे? तुला शिखा आवडते की नाही? हो, शिखा मला आवडते, पण मैत्रीण म्हणून. आणि मैत्रीण म्हणून आवड घे. आवडण्याबद्दल मी तुला कुठे सांगतोय? तुला काय कळणार ग एखाद्याला एखादा माणूस आवडणं? बात कर रही है. मग तिच्या बरोबर तिच्या रूम मध्ये, तिच्या बेडवर, तिच्या मिठीत काय करत होतास तू? हो, हॅलो, होय, एकदम तोंड बंद करायचं. मी असं काही केलेलं नाहीये. हा, पुढे बोल. मग काय तिने उचलून नेलं तिच्या रूम मध्ये तुला? तूच गेला असेल ना स्वतः तिच्या रूम मध्ये? तुला मी 1001 वेळा सांगितलं, तिचं माझ्याकडे काहीतरी काम होतं, तिने मला बोलवलं, म्हणून मी तिच्या रूम मध्ये गेलो. आमचं बोलणं झालं, नंतर मग ती म्हणते ते सगळं झालं, पण असं काही झालेलं नाहीये. ओके, असं मला काही आठवत नाही घडल्याचं. ओके, तुला किती वेळा स्पष्ट करू मी अजून? जाऊ दे ना, मला नाही फरक पडत आता. तू तिच्या रूम मध्ये जा, नाही तर तिला रूम मध्ये घेऊन ये. मला काय करायचंय? मी तर चालले तुझ्या आयुष्यातून कायमची. मी गेल्यावर करा काय करायचंय ते. लगेच निघायचं, बॅग पॅक करायची आणि निघायचं. 2 दिवस तरी का थांबतेस? आता ताबडतोब निघायचं. चाल, तू काय समजतेस ग मला? हलतू मुलगा आहे मी. तू इथे राहिलीस इतके दिवस या रूम मध्ये माझ्या बरोबर, मी काय चुकीचं वागलो तुझ्याशी? तुला मी कधी हात लावला? जवळ आलो मी कधी तुझ्या? कधी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला? नाही केला. काय डिस्टन्स मेंटेन केलं? बिकॉज आय रिस्पेक्ट यू, तुला मानतो मी. आणि तू मला काय समजतेस? तू मला काय मानतेस? हलतू मुलगा. हॅलो, कोणी मला काही समजण्याची गरज नाहीये, आणि समजलं ना तरी मला काय फरक पडत नाही.
मी काय आहे हे मला खूप चांगलं माहिती आहे. मी नाही एक्सप्लेन करणार कोणाला की मी काय आहे. मला कुणासमोरही सांगायचं नाही की मला काय वाटतं, माझं काय म्हणणं आहे आणि मी कसा आहे. काही गरज नाही आहे. गो. आणि तू सांगतेस मला मी काय आहे ते. तू काय आहेस? तू आत्ता काय करेस पूजेमध्ये असताना? तू तू निघून जाणार होतीस ना, मग का नाही गेलीस तू निघून? सांगू कारण. तुझं मन अडकलं या प्रॉपर्टीमध्ये, पाय निघत नाही तुझा आता इथून, आणि म्हणून तू हे नाटक केलं की ते थांबण्याचं. ओके, हे ट्रुथ. आणि तू मला सांगतेस मी कोण आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, पूजेत तुझ्या आई वडिलांच्या समोर, सगळ्या लोकांच्या समोर हातावर देव घेऊन तू खोटं बोललीस. काय सांगितलंस? तू आणि मी नवरा बायको आहोत, आपल्या प्रेमाचे संबंध आहेत असं आहे. तू नवरा मानतेस मला, आपले संबंध आहेत प्रेमाचे, पण तरी तू खोटं बोललीस का? कारण तुझे वाईट हेतू. आणि तू मला सांगतेस की मी चुकीचा आहे. तुला लाज कशी वाटली नाही? शट अप शुभम. आता कळलं कसं झोंबत बोललेलं? आता कळलं ना? तुझा विश्वास नाही ना आणि माझ्या मध्ये, मग तुझ्यावर मी का विश्वास ठेवावा? आणि माझ्यावर जास्त खोटं तर तू बोललीस. मी खोटं बोलले नाही शुभम. मी मान्य केलं की तू माझा नवरा आहेस. कारण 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 सांग ना आता. हॅलो मॅडम, बोला. ओके, ठीक आहे मॅडम. मॅडम, मी तुम्हाला मेल पाठवला होता तो पाहिलात का? त्यात शुभम आणि पावनीचा फोटो होता. या दोघांचा यशवंत पाटकरशी काहीतरी संबंध असला पाहिजे. यशवंत पाटकर म्हणत होता की ते मागच्या जन्मीचे श्रेयस आणि वैदेही आहेत म्हणून. यशवंत पाटकर नाशिकलाच राहतो, कधी जाऊन त्याला संपवते. तुम्ही एकदा सांगा की लगेच. मी येते, परत येते. काय? मला यावंच लागला. हॅलो हॅलो हॅलो.
ओके, तुला गरज नाही मला स्पष्टीकरण देण्याची, ठीक आहे ना? मला पण नको आहेत कारण. दोन दिवसांनी काय, तू आत्ताच्या तर निघून जा, कोणाला फरक पडतोय, जा. आणि हा, अजून एक गोष्ट, असं नको समजूस की तू गेलीस की मी शिखाशी लग्न करेन. तसं होणारच नाही, कारण माझं शिखावर प्रेम नाही आहे. माझं असो. काम शुभम, तर तुला खरं सांगायची वेळ आली. जे मला कळलंय ते तुला पण कळायला हवं. ही तुझी आई आहे ना? पण हिचा काय संबंध इथे? यांना मी ओळखते आणि खूप आधीपासून ओळखते. सटकली का तुझी? कळते का तू काय बोलतेस? एक मिनिट शुभम, माझं पूर्ण बोलणं होईपर्यंत मध्ये बोलू नकोस प्लीज, ऐकून घे. शुभम, मी खरंच तुझ्या आईला ओळखते आणि फक्त तुझ्या आईलाच नाही, विश्वजित काकांना पण ओळखते. मी या दोघांना तेव्हापासून ओळखते जेव्हा तू तुझ्या आईच्या पोटात होतास. तुझ्या आईला लेबर पेन होत होते. मी खरंच सांगते शुभम, सिरियसली, विश्वजित काका आणि त्यांची बायको म्हणजे तुझी आई हॉस्पिटलमध्ये चालले होते. त्यांची गाडी तिथे बंद पडली आणि तुझ्या आईला खूप त्रास होत होता, त्यामुळे विश्वजित काका प्रत्येक गाडीला थांबवण्याचा प्रयत्न करत होते मदतीसाठी. आणि त्याच वेळी तिथे अजून एक जोडपं होतं रस्त्याच्या त्या बाजूला. तिच्या नवऱ्याला गोळी लागली होती, त्यांच्या मागे गुंड लागले होते. थांबा, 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 प्लीज थांबा. माझ्या मिस्टरांना गोळी लागली, प्लीज आम्हाला मदत करा, आम्हाला डॉक्टरकडे घेऊन जा प्लीज. अरे देवा, आणा त्यांना इथं आणा. माझी गाडी वाटेत बंद पडली, मला माझ्या बायकोला घेऊन हॉस्पिटलमध्ये जायचं. ती प्रेग्नंट आहे, ती लेबर पेन सुरू झालं प्लीज. रस्त्याच्या एका बाजूला विश्वजित काका होते आणि दुसऱ्या बाजूला ती बाई. त्या बाईने एका माणसाला विचारलं सुद्धा मदतीसाठी आणि तो माणूस तयार झाला. पण विश्वजित काका आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्या बायकोला खूप त्रास होतोय. तिला हॉस्पिटलमध्ये ताबडतोब न्यावं लागेल, लेबर पेन आता सुरू झालेलं आहे. मला तुमचा प्रॉब्लेम कळतोय, पण आधीच यांनी लिफ्ट मागितलेली आहे. या बाईने त्यांच्या बायकोला पाहिलं, तिला कळा सहन होत नव्हत्या. तिला तिच्या नवऱ्याला पण वाचवायचं होतं. तिने तिच्या नवऱ्याकडे पाहिलं आणि तिच्या नवऱ्याने सांगितलं की त्यांना मदत मिळू देत. त्याने विचार केला या जगात येणाऱ्या नवीन जीवाचा. एक मिनिट, तुम्ही जा यांच्या गाडीने, तुम्हाला जास्त गरज आहे. तुमचे उपकार मी आयुष्यभर नाही विसरणार. आणि म्हणून मग या बाईने विश्वजित काकांना मदत करू दिली. काका तुझ्या आईला घेऊन निघून गेले हॉस्पिटलमध्ये. हे जोडपं तिथे तसंच राहिलं, पण तरी सुद्धा ही बाई हरली नाही. तिच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी ती प्रत्येक गाडीला थांबत होती. तो रस्ता पण सुनसान होता, तिथे कुठलीच गाडी लवकर येत नव्हती, पण तरी सुद्धा ही प्रत्येक गाडीला थांबायचा प्रयत्न करत होती. ती एक गाडी थांबली शुभम, पण ती गाडी थांबली नाही, त्या गाडीने दोघांना उडवलं. ती गाडी त्यांना वाचवायला नाही, त्यांना मारायला आली होती. दोघांनाही खूप मार लागला, पण तरी सुद्धा जीवाच्या आकांताने दोघेही लढत राहिले आणि दोघं पळून गेले तिकडनं. बाई होती कोणीतरी, तिने त्यांच्यावर गोळी झाडली मग आणि त्यांना मारून टाकलं.
आधी मृत्यू नाही झालाय, त्यांना मारून टाकलंय, मारून टाकलंय त्यांना. म्हणे तू काय बडबडतेस हे सगळं? तुला कोणी सांगितलं हे? कोण ते दोघं आणि तू कुठे होतीस? शिबाई तिच्या नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी धडपड करत होती. शिबाई मी होते आणि तिचा नवरा, ज्याने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता विश्वजित काकांच्या बायकोला म्हणजे तुझ्या आईला वाचवायला सांगितलं, तो तिचा नवरा तू होतास. तू म्हणालास ना की मी पूजेच्या वेळी असं का बोलले? ज्या क्षणी हातात बाळकृष्ण घेतला त्या क्षणी हे सगळं चित्र माझ्या समोर उभं राहिलं, सगळं स्पष्ट दिसायला लागलं. या आधी पण असं घडलं होतं, जेव्हा तू फाईल दाखवली होतीस पहिल्यांदा तेव्हाही मला काही चित्र दिसत होती पण अस्पष्ट, आणि पूजेच्या वेळी ते सगळं स्पष्ट दिसत होत. जणू काही खरं चाललंय माझ्या समोर, मला काहीच कळलं नाही शुभम. तो भास होता की माझा भूतकाळ होता अजूनही कळत नाहीये मला, पण एक अनामिक फोर्स होता ज्यामुळे मी असं म्हटलं की तू माझा नवरा आहेस आणि माझं जीवापाड प्रेम आहे तुझ्यावर. पण मला दिसलेला शुभम तू नव्हतास, मला दिसलेली पावनी मी नव्हते. मग ते कोण होते? पप्पा असे अचानक कसे निघून गेलात? मला सांगितलं असतं मी गेलो असतो ना चेन्नईला. तुम्ही काही न सांगता गेलात म्हणून केवढी काळजी वाटली आम्हाला. नाही, पूजा झाली व्यवस्थित, तुम्हाला खूप मिस केलं आम्ही. हो नाही, इकडे सगळं आहे, व्यवस्थित आहे. आणि काही काळजी करू नका, मी सांभाळीन सगळं. हो चालेल, मग मला सांगतो मी. ओके बाय, टेक केअर. काय म्हणाले पप्पा, कधी येणार आहे आणि असे अचानक का चेन्नईला गेले ते? अगं त्यांची एक कॉन्फरन्स होती, ऍक्च्युली ती पुढच्या आठवड्यात होती पण प्रिपोन झाली. एनिवे ते काम झालं की फोन करतो म्हणालेत. ठीक आहे. हाय शुभम, काय रे आता काय झालं? नाही तुझा चेहरा का पडलाय शुभम? पावनी आणि याच्यात पुन्हा प्रॉब्लेम झाला नसेल ना? काय विभा काहीतरी बोलतीये तुझ्याशी, काय झालंय? माझ्या जन्माच्या वेळी काय प्रॉब्लेम झाला होता? काही इमर्जन्सी आली होती का? म्हणजे? म्हणजे असं की माझ्या जन्माच्या वेळी ममा गेली तेव्हा काही प्रॉब्लेम झाला होता का? काय प्रॉब्लेमॅटिक फेज होती का? तुझ्याशी पॉप सगळं बोलतात म्हणून मी तुला विचारतोय. पण हे सगळं तू आत्ता का विचारतोयस? कारण ब्रो मला हे कळणं खूप महत्वाचं आहे, प्लीज सांग. शुभम आता मला तितकंसं क्लिअर आठवत नाहीये, पण मी लहान असताना पप्पा सांगायचे की शुभमनं जन्माला याच्या आधीच खूप त्रास दिला होता. आणि आजही देतोय. तुझ्या जन्माच्या वेळेस आय थिंक पप्पा आणि काकू फार्म हाऊसवर गेले होते. काकूच्या पोटात अचानक कळा यायला लागल्या. पप्पांनी लगेच गाडी काढली आणि हॉस्पिटलला निघाले, पण वाटेत त्यांची गाडी बंद पडली. त्यांनी खूप जणांकडे लिफ्ट मागितली पण कुणीच लिफ्ट दिली नाही. शेवटी एका बाईमुळे त्यांना लिफ्ट मिळाली. नाहीतर तुझा जन्म सुद्धा कठीण झाला होता. शुभम हे सगळं आता का विचारतोयस? पप्पांचं आणि तुझं काही भांडण वगैरे झालंय का? हे बघ शुभम, पप्पांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हा आता काकू जाण्याचं दुःख जास्त आहे एवढंच, आणि हे दुःख फक्त तू कमी करू शकतोस. म्हणजे पावनी खरं बोलते,
तिने सांगितलेलं सगळंच खरं आहे. तिला जे जे काही दिसलं तेच ब्रोने आता सांगितलं. पण तिला हे कसं माहित? नमस्कार प्रेक्षक हो, आजपर्यंत तुम्ही स्टार प्रवाह चॅनलला भरभरून प्रतिसाद दिला. असाच प्रतिसाद तुम्ही स्टार प्रवाह यूट्यूब चॅनलला सुद्धा द्या आणि त्यासाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज बघत राहा.